Okay friends, in previous lecture we are discuss about the entire basic concepts belongs to the biotechnology. बायोटेक्नॉलॉजी मध्ये जे आपल्याला मेन स्टडी करायचं आहे त्याची एक थीम लक्षात येण्यासाठी तिथे एक आपण व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी अटॅच केला होता, ज्यामध्ये स्टार्टिंग फ्रॉम द इंट्रोडक्शन अप टू द एंड प्रोडक्ट अँड सर्व्हिसेस ऑफ बायोटेक्नॉलॉजी हा पूर्ण पार्ट त्यामध्ये कव्हर केलेला आहे. ॲक्च्युअल त्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी लक्षात नसलेल्या पण ज्या टर्म्स आहेत, ज्या गोष्टी आपण बेसिक इमॅजिन करू शकत नाहीत, अशा गोष्टीचं इमॅजिनेशन करता यावं आणि त्यामधील कोणत्या प्रोसेस होतात याचा एक अंदाज येण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीला आपण दाखवलेला आहे. ॲक्च्युअल हा टॉपिक कंप्लीट झाल्यानंतर या व्हिडिओतला इच अँड एव्हरी पॉईंट्स तुमचा क्लिअर होणार आहे. तर त्यातला जो बेसिक कन्सेप्ट्स आहेत त्यामधील येणार ज्या टर्मिनॉलॉजी आहेत ते आपण इंट्रोडक्शन लेक्चर्समध्ये पाहिलेत. आज आपण स्टार्ट करतोय फर्स्ट आर्टिकल दॅट इज नोन ॲज द प्रिन्सिपल्स ऑफ बायोटेक्नॉलॉजी. पहिल्या आर्टिकलला स्टार्ट करण्यासाठी इंट्रोडक्शन्समध्ये आपण पाहिलं बायोटेक्नॉलॉजी ही बेसिक दोन फेजमध्ये डिवाइड केलं होतं. एका फेजला म्हटलं आपण दॅट इज कॉल्ड एज द ओल्ड बायोटेक्नॉलॉजी और ट्रॅडिशनल बायोटेक्नॉलॉजी अँड सेकंड वन इज नोन एज द मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी. ज्यामध्ये आपण पाहिलं की ट्रॅडिशनल बायोटेक्नॉलॉजी किंवा ओल्ड बायोटेक्नॉलॉजी आहे ज्यांचं ओरिजिन अँसेस्टर्स पासून डिफरंट टाईपचे जे प्रोडक्ट्स आहेत विच इज प्रोड्यूस्ड ड्यू टू द ॲबिलिटी ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम. एंटायर मायक्रो ऑर्गॅनिझममधल्या ज्या कॅपॅबिलिटीज आहेत, ज्या ॲबिलिटीज आहेत, ते डिफरंट टाईपचे प्रोडक्ट तयार करण्याची ती जी मेथड आहे ती कॉमन ट्रॅडिशनल चालत आली आहे, त्याला आपण ओल्ड बायोटेक्नॉलॉजीमध्ये टाकलं. आणि एक्झाम्पल्स पाहिलं आपण फॉर्मेशन ऑफ डिफरंट टाईप्स ऑफ अल्कोहोलिक बेवरेज, फॉर्मेशन ऑफ डिफरंट टाईप्स ऑफ मिल्क प्रोडक्ट, डेअरी प्रोडक्ट. हे ॲक्च्युअल त्या मायक्रो ऑर्गॅनिझमचा उपयोग करून आपण तो प्रोडक्ट डायरेक्टली काय करतो प्रोड्यूस करतात. दॅट इज कॉल्ड द बायोटेक्नॉलॉजी. बट दीज आर द ट्रॅडिशनल. याच्यानंतर आपण सेकंड पार्ट्स पाहिलं पाहिजे, ज्याला काय म्हटलं आपण बायोटेक्नॉलॉजी, बट दॅट इज बिलॉंग्स टू द मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी. मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी मीन्स द चेंज the genetic material which is helpful for produce the different types of products for the welfare of human being. That is called as the modern biotechnology. ज्याच्यात पहिलं आर्टिकल आपल्याला स्टार्ट करायचं आहे. मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीमध्ये प्रिन्सिपल्स ऑफ बायोटेक्नॉलॉजीमध्ये जे वन ऑफ द टर्म्स आहे त्याला नाव दिलेलं जेनेटिक इंजिनिअरिंग. मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीमध्ये एक टर्म्स आहे ज्याला काय म्हणतो आपण जेनेटिक इंजिनिअरिंग. What is a genetic engineering? So genetic engineering is a पार्ट ऑफ मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी. एक एक शब्द चांगले लक्षात ठेवायचे आहेत. काय म्हटलं मी जेनेटिक इंजिनिअरिंग. सो व्हॉट इज द कन्सर्न और व्हॉट इज द को रिलेशन बिटवीन द जेनेटिक इंजिनिअरिंग अँड मॉडर्न प्रिन्सिपल्स ऑफ बायोटेक्नॉलॉजी. तर प्रिन्सिपल्स ऑफ बायोटेक्नॉलॉजीमधील आपल्याला सेकंड टर्म या टॉपिकमधली स्टडी करायची, त्याला मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीमधला. आणि मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीमध्ये एक टर्म्स आहे किंवा त्यातला एक भाग आहे किंवा त्यातला एक पार्ट आहे, ज्या पार्टला काय म्हणतो आम्ही जेनेटिक इंजिनिअरिंग. So what is the genetic engineering? Genetic engineering is one of the part of modern biotechnology. But so what is the actual meaning of genetic engineering? शब्दाला जर अर्थ विचारला, जेनेटिक्स कशाला म्हणतो आपण? Genetics is the branch of biology which deals with the study of heredity and variation. That is called like the genetics. And second one is known as the engineering. Engineering means to plan. The plan which is a prepare for the production of different types of process and product. कोणत्याही प्रोडक्ट किंवा कोणताही पार्ट तयार करण्यासाठी त्याचं जे बिफोर त्याला प्लॅनिंग म्हणतो आपण. विथ प्लान डिझाईन केलं जे प्लान असतं त्याला सायंटिफिक शब्द आपण काय म्हणतो इंजिनियर्ड. सो इंजिनियर्ड मीन्स विथ प्लान टू form the different types of structure, different types of product and with the help of genetic material. That's why the name is known as the genetic engineering. In short, genetic engineering is the parts of modern biotechnology in which the genetic material it becomes modified and to form the new product welfare for human being. शॉर्टकट मध्ये याला जर सांगायचं झालं, जेनेटिक लेवलला एखाद्या ऑर्गॅनिझमचं मॉडिफिकेशन ज्या प्रोसेसमध्ये केलं जातं त्याला काय म्हणतो आपण जेनेटिक इंजिनिअरिंग. तर जेनेटिक इंजिनिअरिंगकडे डेफिनेशन्स करायचं असेल तर इट इज अ सायन्स इन विच द सिंथेसिस ऑफ आर्टिफिशियल जीन.
कशाला म्हटलं पा, व्हॉट इज द जेनेटिक इंजिनिअरिंग? जेनेटिक इंजिनिअरिंग इज अ सायन्स इन विच काय केलं जातं, टू स्टडी द सिंथेसिस ऑफ आर्टिफिशियल जीन. फर्स्ट वर्ड लक्षात ठेवा, जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये आपण काय करतोय, आर्टिफिशियल हे जीनला काय करतोय, प्रिपेअर करतोय, किंवा सिंथेसिस ऑफ आर्टिफिशियल जीन्स और इट्स काय केलं जातं त्याचं, आर्टिफिशियल जीनला एक तर प्रिपेअर करा किंवा इट्स जेनेटिक मटेरियल गेट मॉडिफाईड. त्या जेनेटिक मटेरियलला काय करतो आपण, मॉडिफाईड करतात. आणि मॉडिफाईड का करतात, फॉर इम्प्रूव्हमेंट ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. सो दॅट इज कॉल्ड लाईक द जेनेटिक इंजिनिअरिंग. इन शॉर्ट, व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ जेनेटिक इंजिनिअरिंग? जेनेटिक इंजिनिअरिंग इज द पार्ट्स ऑफ मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी इन विच इज द सायन्स deals with the use of किंवा synthesis of artificial gene and that gene they can transfer in the new organism किंवा transfer in a new genome. पहिली टर्म काय, कुणाचं सिंथेसिस केलं, ॲक्च्युअली याला असं म्हणा, सिंथेसिस ऑफ आर्टिफिशियल जीन और इट्स पार्ट दे कॅन ट्रान्सफर इन अ, कुणामध्ये ट्रान्सफर करतोय आपण, न्यू जीनोममध्ये ट्रान्सफर करतोय किंवा एक्झिस्टिंग सेल्स म्हणा, त्या ठिकाणी एक्झिस्टिंग सेल्समध्ये आपण त्याला ट्रान्सफर करतोय. म्हणजेच जेनेटिक इंजिनिअरिंग इज अ सायन्स विच डील्स विथ द सिंथेसिस ऑफ आर्टिफिशियल जीन अँड दॅट जीन दे कॅन ट्रान्सफर इन अ न्यू जीनोम और एक्झिस्टिंग सेल्स. काय एक्झिस्ट केलं जातं किंवा काय ट्रान्सफर केलं जातं, फॉर द इम्प्रूव्हमेंट, काय केलं जातं, फॉर द इम्प्रूव्हमेंट्स ऑफ लिव्हिंग बिंग्स. कुणामध्ये इम्प्रूव्हमेंट्स करायचं आहे, लिव्हिंग बिंग्स म्हणा किंवा लिव्हिंग ऑर्गॅनिझम्समध्ये म्हणा. या टर्मला आपण काय म्हटलं, जेनेटिक इंजिनिअरिंग. सो सिंपल डेफिनेशन, इट इज द सायन्स इन विच सिंथेसिस ऑफ आर्टिफिशियल जीन्स और इट्स part or they can transfer in a new genome or existing cells for the improvement of living being or living organism is known as the genetic engineering. पा, जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये काय काय केलं जातं, ते जीन आर्टिफिशियल तयार करतात. सो व्हॉट इज माय जीन, नंतर आपण आर्टिफिशियलकडे वळू. जीन्स कुणाला म्हणतो आपण, जीन इज द सेगमेंट ऑफ DNA गव्हर्निंग द युनिट कॅरेक्टर ऑफ हेरिडिटी. एखाद्या ऑर्गॅनिझममध्ये एखादं जेनेटिकल कॅरेक्टर मेंटेन करणारं जे स्मॉलेस्ट युनिट आहे, ज्याला काय म्हणतो आम्ही, जीन असं म्हणतात. पा, मग जीन हा पार्ट कुणाचा झाला, जीन इज द पार्ट्स ऑफ DNA. म्हणजे एखाद्या ऑर्गॅनिझममध्ये एखादं जेनेटिक मटेरियल जे DNAतला एक कॅरेक्टर मेंटेन करणारा जो जीनचा पार्ट्स आहे, अशा जीनला नॅचरली जे एखाद्या ऑर्गॅनिझममध्ये प्रेझेंट आहे त्याला काय करायचं, चेंज करायचं, मॉडिफाईड करायचं. मग तो जीन हा काय होतो, या शब्दाला नाव दिलं आपण आर्टिफिशियल. पा, आर्टिफिशियल टर्म केव्हा येईल, एखाद्या ऑर्गॅनिझममध्ये जो जीन आहे त्या जीनमध्ये जर आम्ही मॉडिफिकेशन केलं आणि त्याचं जे जेनेटिकल कॅरेक्टर चेंज केलं, तर ते जेनेटिकल कॅरेक्टर चेंज करणं, अशा जीनला काय म्हणायचं, आर्टिफिशियल जीन. तर जेनेटिक इंजिनिअरिंग ही एक सायन्समधली अशी ब्रँच आहे, असा एक पार्ट आहे की ज्यांच्यामध्ये कशाचं सिंथेस होतं, कशाचं प्रिपरेशन होतं, आर्टिफिशियल जीन्स तयार केले जातात. ॲक्च्युअल जीन हे नॅचरल असतात, पण एखाद्या ऑर्गॅनिझममधला जीन जर मॉडिफाईड केला तर तो कोण करतो, विथ द हेल्प ऑफ हँडलिंग, विथ द हेल्प ऑफ स्किलफुल हँडलिंग, विथ द हेल्प ऑफ सुटेबल प्लान. मग हा ह्युमन बिंगनं जर जीन मॉडिफाईड केला तर या जीनला काय म्हटलं, आर्टिफिशियल जीन. मग आर्टिफिशियल जीन कुणामध्ये तयार केला जातो, जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये. आणि तो तयार केलेला जीन आहे तो इंट्रोड्यूस कुठे केला जातो, इनकॉर्पोरेट कुठे केला जातो, न्यू जीनोममध्ये. परत टर्म घेतली आपल्याला, जीनोम कुणाला म्हणतो आपण, the entire genes located on the haploid sets of chromosome that is known as the genome. एखाद्या ऑर्गॅनिझममध्ये, फॉर एक्झाम्पल हा एक ऑर्गॅनिझम आहे, या ऑर्गॅनिझममध्ये हा जीन DNA आहे आणि या DNA मध्ये नंबर ऑफ, फॉर एक्झाम्पल इथं 500 काय आहेत, जीन्स आहेत. तो टोटल नंबर ऑफ जीन्स प्रेझेंट ऑन द हॅप्लॉइड सेट्स ऑफ क्रोमोझोम दॅट इज नोन एज द, याला काय म्हटलं आपण, जीनोम. मॉलिक्युलर बेस ऑफ इनहेरिटन्समध्ये आपण ह्युमन जीनोम प्रोजेक्टमध्ये याचा चर्चा केलेली आहे. जेवढे काही जीन्स एका हॅप्लॉइड सेट्स ऑफ क्रोमोझोमवर असतात त्यावेळेस टर्म का वापरतो आपण, जीनोम. मग हा सपोज ए ऑर्गॅनिझम आहे, ए ऑर्गॅनिझमच्या जीनोममध्ये 500 जीन्स आहेत, पण या 500 जीन्समधला एक जीन या ठिकाणला आयसोलेट केला आणि या ठिकाणी एक न्यू जीन अटॅच केला. टोटल नंबर ऑफ जीन्स किती आहेत,
500च आहेत, पण या ऑर्गॅनिझममध्ये ए ऑर्गॅनिझममध्ये या बी ऑर्गॅनिझममधला एक जीन आयसोलेट केला आणि जीन याला अटॅच केला. तर हे जेनेटिक मटेरियल हे नॅचरल आहे की आर्टिफिशियल आहे? आर्टिफिशियल. मग हा जर आर्टिफिशियल ऑर्गॅनिझम असेल तर कोणत्या लेवलला चेंज केला? जेनेटिक लेवलला. मग जेनेटिक लेवलला कोण ट्रान्सफर केलं? जीन केला. मग हा जीन नॅचरल असेल की आर्टिफिशियल? आर्टिफिशियल. तर जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये काय केलं जातं? आर्टिफिशियल जीन्स तयार केले जातात. मग आर्टिफिशियल जीन्स तयार केल्यानंतर ते ट्रान्सफर कुठं होतात? न्यू जिनोम. फॉर एक्झाम्पल एखादा न्यू ऑर्गॅनिझम आहे, त्या न्यू ऑर्गॅनिझममध्ये असे जीन्स हे काय करतो आपण? ट्रान्सफर करतात किंवा न्यू एक्झिस्टिंग सेलमध्ये टाकतात. आणि हे का केलं जातं? फॉर द इम्प्रूव्हमेंट्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. एखाद्या ऑर्गॅनिझमला त्याची जी लिव्हिंग ॲबिलिटी आहे ती काय करायची? इम्प्रूव्हमेंट करायची आहे. एक्झाम्पल जर घ्यायचं गेलं तर एखाद्या कोणत्याही क्रॉप प्लांटची जर व्हरायटीज पाहिली आपण तर त्या व्हरायटीजमध्ये हाय इल्डिंग जीन जर आपण त्यात इनकॉर्पोरेट केला, दॅट इज कॉल्ड एज द इम्प्रूव्हमेंट्स ऑफ दिअर प्रोडक्ट. म्हणजेच त्या ठिकाणी कोणाला जेनेटिक इंजिनिअरिंग. पुढे आपल्याला सुटेबल एक्झाम्पल्स पाहिजेत. इथे येणारी डेफिनेशन फक्त लक्षात ठेवा. व्हॉट इज द जेनेटिक इंजिनिअरिंग? जेनेटिक इंजिनिअरिंग इज द सायन्स इन विच काय केलं जातं? टू स्टडी द सिंथेसिस ऑफ आर्टिफिशियल जीन अँड दे आर इनकॉर्पोरेटेड इन अ न्यू जिनोम ऑर एक्झिस्टिंग सेल फॉर द इम्प्रूव्हमेंट ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम नोन ॲज द जेनेटिक इंजिनिअरिंग. मग या जेनेटिक इंजिनिअरिंगला मेन फर्स्टली फादर ऑफ जेनेटिक इंजिनिअरिंग म्हटलं तर पॉल बर्ग. सायंटिस्टचं नाव विसरू नका. पॉल बर्ग ही वॉज द फादर ऑफ जेनेटिक इंजिनिअरिंग. अँड दिस जेनेटिक इंजिनिअरिंग इज ऑल्सो नोन ॲज टू रेफर द RDNA टेक्नॉलॉजी और विच इज ऑल्सो नोन ॲज द रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. पहा काय म्हटलं मी? रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. कुणाला म्हटलं मी? द जेनेटिक इंजिनिअरिंग इज ऑल्सो रेफर्स टू, त्यालाच काय म्हणतो आपण? रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. मग रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी हा पार्ट जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये येतो. म्हणजेच रिकॉम्बिनंट DNA कुणाला म्हणतात? तो रिकॉम्बिनंट DNA इज ऑल्सो नोन ॲज द RDNA. याला काय लिहिलं जातं? RDNA. आणि RDNA मध्ये जो DNA आहे तो DNA काय केला जातो? मॅन्युप्युलेट DNA केला जातो. जेनेटिक लेवलला तो DNA चेंज केला जातो. मग RDNA या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. RDNA टेक्नॉलॉजी इज द पार्ट और RDNA टेक्नॉलॉजी इज रेफर्स टू द जेनेटिक इंजिनिअरिंग. तर या ठिकाणी फक्त फर्स्ट टर्म आपण कंप्लीट केली आहे, जेनेटिक इंजिनिअरिंग. First of all, genetic engineering is the part of modern biotechnology in which the synthesis of artificial gene and they can transfer in the new genome for the improvements of living organism known as the genetic engineering. This genetic engineeringचा father कोण आहे म्हटलं तर पॉल बर्ग. he was the father of genetic engineering and this genetic engineering is refers to as the recombinant DNA technology. तर what is meant by DNA? recombinant DNA technology. Recombinant DNA technology. Recombinant DNA technology is the parts of genetic engineering in which the DNA or the joining of DNA fragments and introducing them into the living cell where they replicate. So that is called as the recombinant DNA technology. कुणाला म्हटलं रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी? शब्दाचाच अर्थ आहे रिकॉम्बिनंट, म्हणजेच त्या ठिकाणी DNAचं कॉम्बिनेशन केलं जातं. मग DNAचं कॉम्बिनेशन्स केलं जात असेल तर त्या ठिकाणी DNAचे जे फ्रॅगमेंट्स आहेत त्यांना जॉईन केलं जातं. तर वर्ड लक्षात ठेवा. रिकॉम्बिनंट DNA मध्ये DNAचे जे फ्रॅगमेंट्स असतात, काय म्हटलं मी? DNAचे जे फ्रॅगमेंट्स आहेत ते फ्रॅगमेंट्सला जॉईनिंग केलं जातं. काय केलं जातं? DNA फ्रॅगमेंट्सचं जॉईनिंग केलं जातं आणि दोन DNA दोन वेगळ्या सोर्सच्या ऑर्गॅनिझममधून आयसोलेट करतात, त्याचं जॉईनिंग करतात आणि असा जॉईनिंग केलेला जो RDNA दे कॅन इंट्रोड्यूस इन अ लिव्हिंग सेल विअर दे रिप्लिकेट. तर तीन शब्द यांना जॉईनिंग DNA फ्रॅगमेंट्स काय फॉर्म करतो? दॅट इज कॉल्ड द RDNA. दॅट RDNA विच इज ट्रान्सफर इन अ ऑर्गॅनिझम त्याला काय म्हणतो आपण? इंट्रोडक्शन किंवा इंट्रोड्युसिंग म्हणा त्याला. इंट्रोड्युसिंग देम कुणामध्ये करायचं? लिव्हिंग सेल. इंट्रोड्युसिंग कुणामध्ये करतो आपण? लिव्हिंग सेल विअर दे काय केलं जातं? ते रिप्लिकेट.
ज्या ठिकाणी त्यांचं मल्टिप्लिकेशन होणार आहे किंवा त्यालाच रिप्लिकेशन्स होणार आहे त्याला काय म्हणतो आपण रिप्लिकेट. सो सिंपल डेफिनेशन, व्हॉट इज द रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी? द रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी इज द टेक्निक इन which joining of DNA fragments and introducing them into the living cell where they replicate, known as the recombinant DNA टेक्नॉलॉजी. ही एक टेक्नॉलॉजी अशी आहे की ज्यांच्यात दोन DNA चे फ्रॅगमेंट्स काय करतोय आम्ही जॉईन करतोय. तर शब्द कोणता महत्त्वाचा आहे? DNA फ्रॅगमेंट, जॉईनिंग ऑफ DNA फ्रॅगमेंट्स. जॉईन केल्यानंतरचा जो DNA आहे तो कोणता असतो? RDNA. ज्या RDNA ला कशामध्ये इंट्रोड्यूस करतो आपण? लिव्हिंग सेलमध्ये. सो RDNA इज इंट्रोड्यूसिंग इनटू द लिव्हिंग सेल. का इंट्रोड्यूस करतो? फॉर द मल्टिप्लिकेशन, म्हणजेच त्या ठिकाणी तो रिप्लिकेशन होतो आणि त्याच्या मेनी कॉपीज तयार केल्या जातात. त्यांना काय म्हणतो आपण? रिकॉम्बिनंट DNA technology. So recombinant DNA technology in which the two DNA fragment isolated from the two organism, one is the donor, another one is the vector, and these two DNA segment it becomes joined and to form the one DNA, and that DNA is transferred in those organism where they replicate. So this technique is known as the recombinant DNA technology. एक सिंपल अर्थ समजून घ्या. काय केलं जातं? फॉर एक्झाम्पल हा एक DNA मॉलिक्यूल आहे, हा दुसरा DNA मॉलिक्यूल आहे. या दोन DNA मॉलिक्यूलमध्ये एका स्पेसिफिक रिजन्समध्ये हा DNA मॉलिक्यूल आम्ही कट केला. फॉर एक्झाम्पल आपण हा कॉइलिंग DNA, हा डबल स्टँडर्ड कॉइलिंग DNA जो आहे हा DNAचा एक सेगमेंट्स काय केला आम्ही कट केला. आणि हा दुसरा ऑर्गॅनिझम आहे, त्या दुसऱ्या ऑर्गॅनिझममधला हा पीस ऑफ DNA कट केला. आणि हा पीस ऑफ DNA ज्यावेळेस आम्ही आयसोलेट केला, पीस ऑफ DNA काय केला? आयसोलेट केला. आणि आयसोलेट केल्यानंतर इथं जो DNA आम्ही तयार केला त्या ठिकाणी फॉर एक्झाम्पल याला A ऑर्गॅनिझम म्हणून, याला B ऑर्गॅनिझम, त्यातले हे आणि B आणि D, यातला A DNA हा असेल. तर यांच्यामध्ये इथं B DNA आम्ही जो कॉपी केला आहे हा इथं कट करून यांना आम्ही काय करतात? जॉईन करतात. तर या ठिकाणी ज्या ऑर्गॅनिझममधून जो प्रोडक्ट तयार करायचा आहे, जो डिझायर्ड DNA आहे, तर हा जीन आपण सिलेक्ट केला. तर हा सेगमेंट म्हणजे कोण आहे? जीन. तर याला शब्द काय म्हणतो आपण? फॉरेन DNA म्हणा किंवा त्या ठिकाणी डिझायर्ड जीन म्हणा. तो जीन आम्ही आयसोलेट केला आणि एका ऑर्गॅनिझममध्ये तो फिक्स केला आणि हा जो DNA तयार झाला या DNAला काय म्हणतो आम्ही? RDNA. RDNA मध्ये दोन ऑर्गॅनिझममधून दोन DNA वेगळे केल्या, त्यातला एक हा जो आहे ज्यांच्यात तो इनकॉर्पोरेट करतात, तर हा झाला व्हेइकल DNA. याला काय म्हणतो आपण? व्हेइकल DNA. शब्द बदलत चाललेत व्हेइकल DNA ला मी इथं टर्म म्हटलं व्हेक्टर्स. काय म्हटलं मी? व्हेक्टर्स. आणि जो ट्रान्सफर होतं त्याला म्हणतो आपण फॉरेन DNA किंवा त्यालाच म्हणायचं डिझायर्ड DNA. तर नवीन शब्द या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत. व्हेक्टर DNA कोण आहे? व्हेइकल कोण आहे? आणि डिझायर्ड DNA कोण आहे? तर या ठिकाणी फर्स्ट डेफिनेशन जेनेटिक इंजिनिअरिंग. जेनेटिक इंजिनिअरिंगच्या नंतर सेकंड रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजीमध्ये जो RDNA तयार होतात त्यांच्यामध्ये दोन शब्दाला जो इंट्रोड्युसिंग कुणामध्ये करतो आपण? लिव्हिंग सेल. आणि लिव्हिंग सेलमध्ये काय इंट्रोड्यूस करतात? तर त्याचं काय होतं? रिप्लिकेशन. तर या ठिकाणी एक टर्म असं वापरा, द रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी इज द टेक्निक इन विच द रिकॉम्बिनंट DNA इट बिकम्स ट्रान्सफर फ्रॉम वन ऑर्गॅनिझम टू अनदर ऑर्गॅनिझम बाय युझिंग द सुटेबल व्हेक्टर अँड रेस्ट्रिक्शन एन्झाइम्स. दोन्ही शब्द महत्त्वाचे आहेत. काय म्हटलं मी? The recombinant DNA technology is the technique in which transfer of recombinant DNA from one organism to another organism by using कुणाचा उपयोग केला तो? By using the restriction enzymes and suitable व्हेक्टर्स. तर या ठिकाणी या दोन मेन पार्टला लक्षात ठेवायचं आहे. दोघांवरही MCQ विचारले जातात. रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजीमध्ये काय करतो आपण? जो RDNA तयार केला आहे या RDNAला काय करतो आम्ही? फॉर्मेशन करतात, सिंथेसिस करतात. पण कुणाचा उपयोग करतात? बाय युझिंग द रेस्ट्रिक्शन एन्झाइम्स अँड सुटेबल व्हेक्टर. तर इथं शब्द लक्षात ठेवायचा, हा जो रिप्लिकेशन आहे तो रिप्लिकेशन करतोय म्हणजे अशा सेलमध्ये त्याला इंट्रोड्यूस करायचं आहे की त्याचं मल्टिप्लिकेशन झालं पाहिजे. RDNA हा सिंगल कॉपीज आहे, पण याच्या जर आम्हाला मल्टिपल कॉपी करायचे असतील तर यांच्यामध्ये ॲबिलिटी कोणती पाहिजे? रिप्लिकेशन. मग अशा
सेलमध्ये त्याला आपण इंट्रोड्यूस करतात की ज्यांच्यामध्ये एक आहे पण या सेलचं डिव्हिजन होतं ना, 2 सेल तयार झाल्या, 2 RDNA, 2च्या 4 सेल तयार होतील तर प्रत्येकामध्ये हे काय होतील, त्यांचं मल्टिप्लिकेशन होतं. म्हणजेच या ठिकाणी RDNA किंवा एक आर्टिफिशियल सिंथेसिस DNA हा एका ऑर्गॅनिझममधून दुसऱ्या ऑर्गॅनिझममध्ये ट्रान्सफर करतात आणि करण्यासाठी कुणाचा उपयोग करतो आपण, रेस्ट्रिक्शन एन्झाईमचा आणि सुटेबल व्हेक्टरचा. तर या ठिकाणी कंटिन्यू शब्द पुढे येणार आहेत पहा, रेस्ट्रिक्शन एन्झाईम अँड सेकंड वन इज सुटेबल व्हेक्टर. तर फर्स्ट टर्म लक्षात ठेवा, व्हॉट इज बाय रेस्ट्रिक्शन एन्झाईम. So restriction enzyme is a part of enzyme in which the large group एन्झाईमचं जर आपण क्लासिफिकेशन्स केलं तर त्यातला जो लार्जेस्ट ग्रुप आहे तो लार्जेस्ट क्लास म्हणूया आपण त्याला आपण न्यूक्लिएजेस असं म्हणतात. कोण आहे हा, क्लास ऑफ क्लासेस ऑफ, कुणाचा क्लास आहे हा, एन्झाईम्स. पुढे बायोमॉलिक्यूलमध्ये आपण स्टडी करणार आहेत. एन्झाईम्समध्ये जो त्याचा लार्जेस्ट क्लास आहे तो क्लासचं नाव काय आहे, न्यूक्लिएजेस. आणि या न्यूक्लिएजेसच्या ॲक्च्युअल 2 टाईप्स असतात. एकाला म्हणतो आपण एक्झो न्यूक्लिएजेस अँड अनदर वन इज द एंडो न्यूक्लिएजेस. एक्झोन्यूक्लिएजेस अँड एंडोन्यूक्लिएजेस इज द टाइप्स ऑफ एन्झाईम. हे दोन्ही कुणाच्या टाइप्स आहेत, एन्झाईम. ही एन्झाईम्स कोणता आहे, न्यूक्लिएजेस. हा लार्ज क्लास कुणाचा आहे, एन्झाईम. सगळे शब्द लक्षात ठेवा, लाईन टू लाईन एनसीईआरटीमध्ये मेन्शन्स केलेला आहे. मग या ठिकाणी फर्स्ट ज्यावेळेस रिकॉम्बिनंट DNA तयार केला जातो त्या रिकॉम्बिनंट DNA तयार करण्यासाठी 2 गोष्टीची गरज असते. त्यातला एक कोण आहे, रेस्ट्रिक्शन एन्झाईम. त्यातला आम्ही फर्स्ट लक्षात ठेवला एन्झाईम. एन्झाईममधला लार्ज क्लास कोणता, न्यूक्लिएजेस. न्यूक्लिएजेसमध्ये किती टाईपचे एन्झाईम्स असतात, 2 टाईपच्या. एकाला काय म्हणतो आपण एक्झोन्यूक्लिएज, दुसरा कोणाला एंडोन्यूक्लिएज. कोणता न्यूक्लियस म्हणला आपण, एक्झोन्यूक्लियस. कुणाला म्हणतो आपण एक्झोन्यूक्लियस. एक्झोन्यूक्लियस इज द टाइप ऑफ एन्झाईम विच इज हेल्पफुल टू कट द DNA मॉलिक्यूल फ्रॉम बोथ द एंड्स. एखादा DNA मॉलिक्यूल आहे, या DNA मॉलिक्यूलला फॉर एक्झाम्पल आपल्याला माहिती आहे हा जर DNA 5' to 3' असेल तर अँटी पॅरलल स्टँड काय असेल, 3' to 5'. ॲक्च्युअल या DNAचे जे एंडिंगला न्यूक्लियोटाईड असतात त्या एंडिंगच्या न्यूक्लियोटाईडला रिमूव्ह करायचं असेल तर त्यावेळेस कोणतं एन्झाईम वापरलं जातं, एक्झोन्यूक्लिएज. सो एक्झो मीन्स एक्झिट, एक्झिट मीन्स आउटसाइड. मग या ठिकाणी न्यूक्लिएजेसचा असा एन्झाईम जो DNAवरले जे न्यूक्लियोटाईड आहेत त्याला रिमूव्ह करतो, कट करतो, पण कोणत्या एंडला, बोथ एंड्सला. हा जर DNA असेल तर या DNAच्या बोथ एंडकडून जर न्यूक्लियोटाईडला कट करायचं असेल किंवा रिमूव्ह करायचं असेल तर अशा वेळेस कोणतं एन्झाईम असतं, एक्झोन्यूक्लिएज. तर एक्झोन्यूक्लिएजला काय म्हणतो आपण, रिमूव्हल ऑफ न्यूक्लियोटाईड फ्रॉम द बोथ एंड्स ऑफ DNA. सच टाइप ऑफ एन्झाईम that is called as the exonuclease. So another one is the endonuclease. मग endonuclease कोणाला म्हणतो आपण, the cut the DNA molecule except end. DNA मॉलिक्यूलला एंडकून शिवाय मधून DNA ला कुठून कट करत असेल तर त्या DNA ला काय म्हणतो आपण, एंडोन्यूक्लिएज. एंडो मीन्स इनसाइड, द कट द DNA मॉलिक्यूल फ्रॉम, कुठं असेल तो एक्सेप्ट एंड, एंड सोडून जर मधून DNA कुठेही कट केला तर यावेळेस याला काय म्हणतो आपण, एंडोन्यूक्लिएज. कन्फ्युजन नाही. एंडोन्यूक्लिएजचं फंक्शन काय, कट द DNA मॉलिक्यूल एक्सेप्ट एंड, एंड सोडून DNA कुठून जरी कट केला तर त्याला काय म्हणायचं, एंडोन्यूक्लिएज. इथं शब्द काय आपल्याला होता, रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएज. एंडोन्यूक्लिएज आणि दुसरा शब्द मी इथं म्हटलं बाय युझिंग द रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएज. आपल्याला ॲक्च्युअल रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजीमध्ये कोणते एन्झाईम लागतं, रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएज. इथं शब्द कोणता, एंडोन्यूक्लिएज. मग एंडोन्यूक्लिएजच्या मध्येच एक स्पेसिफिक टाईप आहे एन्झाईमची जो रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएज to cut the DNA molecule at a specific site where the sticky end or cohesive ends are formed. So that enzyme is known as the restriction endonuclease. एक टर्म आपल्याला यावर्षी क्वेश्चन्स पाहिला असेल, एक पॅलेंड्रोम सिक्वेन्स दिला होता. जर सपोज आपण DNAला सिक्वेन्सली पाहिलं, हा एक DNA मॉलिक्यूल आहे, या DNA मॉलिक्यूलला मी लिहिलं 5' एंड, हा असेल 3' एंड, याचा अँटी पॅरलर 3' एंड, हा असेल 5' एंड. यांच्यामध्ये एक सिक्वेन्स घेतला. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी घेतला मी गॉनिन, ॲडेनिन, ॲडेनिन, थायमिन, थायमिन, सायटोसिन.
त्यानंतर याचा कॉम्प्लिमेंटरी स्टँड काय असेल पहा, हा कोण आहे गॉनिन, तर इथं कोण असेल सायटोसिन, थायमिन, थायमिन, ॲडेनिन, ॲडेनिन, गॉनिन. ठीक आहे. तर या सिक्वेन्सला जर आपण बारकाईनं पाहिलं तर असा एक हा सिक्वेन्स आहे ज्याला आपण फॉरवर्ड किंवा बॅकवर्ड लिहिलं तर ॲक्च्युअल त्याचा काय असेल सिक्वेन्स सेम येईल. पहा हा जो सिक्वेन्स आहे GAATCG याला जर आपण 5' to 3' या डायरेक्शननं रीड केला तर सिक्वेन्स काय पहा GAATTC डायरेक्शन कोणती आहे 5' to 3'. आता या DNAच्या 5' to 3' डायरेक्शननं जर रीड केला, कोणत्या डायरेक्शन रीड करायचा 5' to 3'. काय सिक्वेन्स आहे पहा GG AA TT अँड CC. मग याला असं म्हणूया आपण फॉरवर्ड आणि बॅकवर्ड ज्यावेळेस आपण एखाद्या सिक्वेन्सला रीड करतो त्यावेळेस त्यांना जर ती बोथ सिक्वेन्स किंवा रीड केल्यानंतर जो सिक्वेन्स सेम असेल तर अशा सिक्वेन्सला काय म्हणतो आपण पॅलिंड्रोम. काय म्हणतो आपण पॅलिंड्रोमिक सिक्वेन्स. पा कोणता सिक्वेन्स झाला हा पॅलिंड्रोम सिक्वेन्स झाला. आणि पॅलिंड्रोम सिक्वेन्समध्ये ज्याला आपण काय करतात अशा सिक्वेन्सला हा रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस ॲट अ स्पेसिफिक साईट्समध्ये कट करतात. पा NCERTमध्ये यावर्षी 2020मध्ये नीटमध्ये क्वेश्चन्स विचारला, डायग्राम जशाला तशी आली होती. इथं त्या DNAला जर स्पेसिफिक साईट्समध्ये कट केला, पा इथून हा कट केला आणि हा एक सेगमेंट घेतला आणि इथून हा कट केला. असं इमॅजिन करा या ठिकाणी हा DNA मॉलिक्यूल आहे आणि या ठिकाणी ऑदर्स या सेगमेंट हा DNA मॉलिक्यूल आहे आणि हे दोन सेगमेंट जर स्पेसिफिक साईटमध्ये कट केला, स्पेसिफिक साईट्समध्ये म्हणजे कोणता हा पा इथून कट केला हा, तर यांचा सिक्वेन्स हा सेपरेट केला तर तुम्हाला असं स्ट्रक्चर दिसायला लागेल. पा कोणता पार्ट्स आहे इथं A, त्यानंतर हा A T, त्यानंतर T आणि हा असेल C. यानंतर Cच्या वर इथं कोण आहे G. हा एक सिक्वेन्स तुम्हाला दिसायला लागेल आणि या साईडला जर हा एंड घेतला तर हा सिक्वेन्स तुम्हाला असा असेल. इथं कोण आहे A, या ठिकाणी A, त्यानंतर A T T C, त्यानंतर इथल्या साईडला कोण असेल G. तर हा सिक्वेन्स तुम्हाला या पद्धतीनं पाहायला भेटेल आणि या सिक्वेन्सला दोन पार्टला जर सेपरेट केलं तर हा एंड म्हणजेच कोणता एंड आहे याला म्हणतो आपण स्टिकी एंड किंवा यालाच म्हणतो आपण कोहेजिव्ह एंड. हाही कोणता एंड झाला स्टिकी एंड झाला. म्हणजेच या पद्धतीनं जो सिक्वेन्स आहे फॉरवर्ड आणि बॅकवर्ड जर रीड केला तर तो कसा असतो सेम. यांना काय म्हणतो आपण पॅलिंड्रोम सिक्वेन्स. आणि पॅलिंड्रोम सिक्वेन्समध्ये DNA अशा स्पेसिफिक साईटमध्ये कट करतात की त्याचे दोन्ही फ्रॅगमेंट्स हे कसे असतात तर ते एका स्पेसिफिक साईटमध्ये कट करणारा एन्झाईम्स असतात. त्या एन्झाईमचं नाव काय असतं रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस. पुढे याचा आपल्याला डिटेल्स आहेत पण या ठिकाणी लक्षात ठेवा रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजीमध्ये बाय युझिंग काय केलं जातो दोन DNAचे फ्रॅगमेंट्स दोन ऑर्गॅनिझममधून आयसोलेट करून त्याला जॉईन करतात. जो DNA तयार करतात ते तयार करण्यासाठी कुणाची गरज लागते रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस आणि नंतर काय लागतो व्हेक्टर. तर रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियसचं फंक्शन काय कट द DNA मॉलिक्यूल ॲट अ स्पेसिफिक सिक्वेन्स. सिक्वेन्समध्ये कोणता असतो पॅलिंड्रोम सिक्वेन्स. पॅलिंड्रोम सिक्वेन्सला कट केल्यानंतरचे जे दोन एंड्स असतात त्या दोन एंड्सला काय म्हणतो आपण स्टिकी एंड. यालाच काय म्हणायचं कोहेजिव्ह एंड. मग हे दोन सेगमेंट ज्यावेळेस डिफरन्शिएट होतात त्यावेळेस ह्या दोन सेगमेंटला मग दोन ऑर्गॅनिझममधले दोन सिक्वेन्स पॅलिंड्रोम असतील तर कट करतात आणि ते दोन DNA नंतर एकमेकाला जॉईन करतात. म्हणजे हा सिक्वेन्स एका ऑर्गॅनिझममधला हा सिक्वेन्स दुसऱ्या ऑर्गॅनिझममध्ये आहे पण एका स्पेसिफिक साईट्समध्ये एकाच रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियसनं कट केलं तर ते जॉईंट होतात आणि कॉम्प्लिमेंटरी बेस पेअरिंग करतात आणि नंतर तो DNA फॉर्म होतो. अशा DNAला काय म्हणतो आपण दॅट इज कॉल्ड द rDNA. तर rDNAच्या डेफिनेशनमध्ये काय सांगितलं पहा आपण जॉईनिंग ऑफ DNA फ्रॅगमेंट्स. दोन DNAचे फ्रॅगमेंट्स काय करतो आपण जॉईन करतात आणि दे कॅन ट्रान्सफर. कुठं ट्रान्सफर करतात इनटू द लिव्हिंग सेल व्हिअर दे रिप्लिकेट. आता ज्यावेळेस याला इंट्रोड्यूस करायचं आहे त्यावेळेस आपण पाहिलं की दोन सेलमध्ये एक हा कोण असतो डिझायर DNA म्हटलं
किंवा त्यालाच काय म्हटलं मी, फॉरेन DNA म्हटलं. मग फॉरेन DNA ज्यांच्यापासून आपल्याला डिफरंट टाईपचे प्रोडक्ट तयार करायचे, डिझायर DNA जो युजफुल DNA आहे ज्याचा आम्ही सेगमेंट सिलेक्ट केला ट्रान्सफर करण्यासाठी, तो डिझायर्ड किंवा फॉरेन DNA. जो DNA आम्ही ज्यांच्यामध्ये फिक्स केला त्या टर्मला आपण इथं काय म्हटलं होतं आपण, रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस, आणि दुसरा पार्ट्स म्हणतो आपण व्हेक्टर्स. सो व्हॉट इज अ व्हेक्टर? Vector is a DNA fragments or DNA which is helpful to carry the desired or foreign DNA. So that is known as the vector. व्हेक्टर हा सुद्धा एक DNA मॉलिक्यूल असतो आणि जो DNA मॉलिक्यूल डिझायर्ड DNA ला कॅरी करतोय किंवा त्याला तो कॅरियर म्हणून मदत करतोय, ज्याच्यामुळे त्याला आम्ही नाव काय देतो, व्हेक्टर्स. So what is a vector? Vector is the component of rDNA technology in which the DNA molecule which carries the desired DNA from one organism to another organism, it acts as a carrier. म्हणून यांना व्हेक्टर्सला आम्ही टर्म वापरतात, that is called as the vehicle of किंवा व्हेइकल DNA. पहा, ज्या ठिकाणी मी डायग्रामॅटिकली पार्ट दाखवला होता, हा DNA मॉलिक्यूल आहे, हा DNA मॉलिक्यूल आहे, याच्यातला हा पार्ट सिलेक्ट केला तर याला काय म्हणायचं, डिझायर DNA म्हणा. आणि हा DNA यांच्यामध्ये कट करून इथं फिक्स केला, जो हा फिक्स करणार आहे तो झाला कॅरियर. यांना काय म्हणायचं, कॅरियर DNA. आणि या कॅरियर DNA मध्ये हा सबस्टिट्यूट केला, कोण सबस्टिट्यूट केला, तर हा डिझायर्ड DNA. डिझायर्ड DNA कुणामध्ये फिक्स केला, कॅरियर. म्हणजे हा कॅरियर कोण झाला, व्हेक्टर झाला. मग व्हेक्टरमध्ये कोण फॉर्म केला, डिझायर्ड इनकॉर्प केला. तर ह्या दोन्हींना मिळून काय म्हटलं, rDNA. मग rDNA मध्ये कोणकोणते दोन पार्ट्स असतात, एक असतो डिझायर्ड DNA आणि दुसरा असतो व्हेक्टर DNA. करेक्ट. मग व्हेक्टर DNA आणि डिझायर्ड DNA. डिझायर्ड DNA कोण असतो, ज्याच्यापासून आपल्याला न्यू प्रोडक्ट फॉर्मेशन करायचं, इम्प्रुव्हमेंट करायचं, असा एक पीस ऑफ DNA आपण जीन्स फिक्स करतात, तो त्या ऑर्गॅनिझममध्ये कट करून कॅरियर DNA जो असतो त्या कॅरियरमध्ये टाकतात आणि त्या कॅरियरला काय टर्म वापरायचं, व्हेक्टर्स. सो व्हेक्टर इज द DNA मॉलिक्यूल. ॲक्च्युअल व्हेक्टर्स कोणकोणते असतात तर टर्म लक्षात ठेवा. जनरली व्हेक्टर्स म्हटलं तर व्हेक्टर्स आर द प्रोकॅरियोट्स अँड यूकॅरियोट्स. पहा, व्हेक्टर्स म्हणून कुणाचं सिलेक्शन केलं जातं, जनरली व्हेक्टर्स दीज आर द प्रोकॅरियोटिक सेल्स और यूकॅरियोटिक सेल. व्हेक्टर म्हणून प्रोकॅरियोटिक DNA असेल किंवा यूकॅरियोटिक DNA असेल. प्रोकॅरियोटिक DNA असेल तर जनरली त्यामध्ये आपण बॅक्टेरियल सेल घेतात आणि यूकॅरियोटिक असेल तर त्यामध्ये आपण प्लांट सेल सिलेक्ट करतात किंवा ॲनिमल सेल सिलेक्ट केली जाते किंवा फंगायची सेल सिलेक्ट केली जाते. कोणताही यूकॅरियोटमध्ये प्लांट, ॲनिमल, फंगाय DNA सिलेक्ट केला जातो किंवा प्रोकॅरियोटिक म्हटलं तर आपण बॅक्टेरिया सिलेक्ट केला जातो. पण जनरली जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये जेव्हा रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी वापरतात त्यास व्हेक्टर म्हणून कॉमनली हे मायक्रो ऑर्गॅनिझम प्रिफेअर केले जातात किंवा प्रोकॅरियोट्स हे प्रिपेअर केले जातात. पाहिलं आपण, प्रोकॅरियोटिक सेलमध्ये जो मेन पार्ट्स आहे, हा सपोज प्रोकॅरियोटिक सेल आहे. या प्रोकॅरियोटिक सेलच्या मध्ये आउटरमोस्ट पार्ट कोण असतो, इन्व्हेलप. यांच्यामध्ये जो न्यूक्लियोइड आहे किंवा जो सर्क्युलर DNA हा जेनेटिक मटेरियल आहे, याच्यामध्येच एक ॲडिशनल स्मॉल सर्क्युलर DNA प्रेझेंट असतो. पहा, ज्याला आम्ही एक्स्ट्रा क्रोमोझोमल DNA म्हटलं, तो एक्स्ट्रा क्रोमोझोमल DNA कोण आहे, प्लाझमिड. मग प्लाझमिड इज अ DNA molecule which is present inside the prokaryotic cell and that plasmid is helpful for द जेनेटिक इंजिनिअरिंग. सेल टॉपिकमध्ये आपण प्रोकॅरियोटिक सेलमध्ये ज्यावेळेस प्लाझमिड टर्म सांगितली त्यावेळेस त्या प्लाझमिडचं कॅरेक्टर सांगितलं होतं. दॅट प्लाझमिड इज रिक्वायर्ड फॉर द DNA रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजीमध्ये किंवा जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये या प्लाझमिडचा उपयोग केला जातो. तर हा जो पार्ट्स आहे हा ॲक्च्युअल व्हेक्टर आहे आणि व्हेक्टर म्हणून प्रोकॅरियोटिक किंवा यूकॅरियोटिक दोघांचा उपयोग केला जातो. पण जनरली प्रिफर्ड सिम्पल ऑर्गॅनिझम जे असतात ते प्रोकॅरियोटिकचं रॅपिडली मल्टिप्लिकेशन होतं म्हणून सिलेक्ट कोण करतो आपण, प्रोकॅरियोटिक. आणि प्रोकॅरियोटिकमध्ये जो ॲडिशनल DNA असतो तो DNA कोणता असतो, प्लाझमिड. म्हणून जनरली व्हेक्टर्स कोण असतील, प्लाझमिड. पुढे आपल्याला पाहायचं आहे प्लाझमिडचं स्ट्रक्चर. तर प्लाझमिड आहेत किंवा ज्या ठिकाणी व्हेक्टर्स म्हणून आपण बॅक्टेरियोफेजेस यांनाही सिलेक्ट करतात किंवा काही आर्टिफिशियल तयार केलेले कॉस्मिड्स असतात. कॉस्मिड्सचा पण उपयोग करतो किंवा यांच्यामध्ये आपण ट्रान्सपोजन्स पण आहेत किंवा त्याला आपण जम्पिंग जीनसुद्धा म्हणतात, यांचाही उपयोग केला जातो. किंवा प्लाझमिड, बॅक्टेरियोफाज, कॉस्मिड्स, ट्रान्सपोजन्स किंवा जम्पिंग जीन
किंवा ह्युमन जिनोम प्रोजेक्टमध्ये आपण 2 व्हेक्टर्स म्हणून पाहिले होते पहा, BAC अँड YAC. पहा BAC आणि YAC कुणाला म्हटलं आपण? बॅक्टेरियल आर्टिफिशियल क्रोमोझोम, ईस्ट आर्टिफिशियल क्रोमोझोम. म्हणजे आर्टिफिशियल व्हेक्टर म्हणून आपण या ठिकाणी BAC आणि YACचा सुद्धा काय उपयोग करतो आपण? व्हेक्टर्स म्हणून उपयोग करतात. ते आपल्याला जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये पाहायचं आहे. व्हेक्टर्स, त्यानंतर रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस, त्यानंतर दोघांचं जॉईनिंग केलं RDNA. RDNAला आपण रिकॉम्बिनंट DNA म्हटलं आणि रिकॉम्बिनंट DNA इज अ रेफर्स टू जेनेटिक इंजिनिअरिंग. यांच्यामध्ये परत एक शब्द लक्षात ठेवायचा आहे की रिकॉम्बिनंट DNAला अशा कोणत्या सेलमध्ये आपण ट्रान्सफर करतो ज्याला आपण काय म्हटलं? होस्ट. सुटेबल होस्ट शब्द लक्षात ठेवा. मग होस्ट कुणाला म्हणतो आपण? होस्ट कुणाला म्हटलं आपण? Host is a cell or living organism where recombinant DNA are multiplied किंवा recombinant DNA becomes multiply. होस्ट म्हणजे अशी सेल आहे किंवा ऑर्गॅनिझम्स आहे की ज्या ऑर्गॅनिझम्समध्ये काय केलं जातं? मल्टिप्लाय केलं जातो. कुणाला केलं जातं? मल्टिप्लाय ऑफ RDNA. ज्यावेळेस आपण रिकॉम्बिनंट DNA तयार करतात त्यावेळेस तो रिकॉम्बिनंट DNA अशा सेलमध्ये आपण ट्रान्सफर करतात की ज्या ठिकाणी त्या रिकॉम्बिनंट DNAचं मल्टिप्लिकेशन होतं, रॅपिडली मल्टिप्लिकेशन होतं. मग ज्या सेलमध्ये किंवा ज्या ऑर्गॅनिझममध्ये त्याला इनकॉर्पोरेट केलं, ट्रान्सफर केलं, तर त्यांनाच काय म्हटलं आम्ही? होस्ट. सो व्हॉट इज अ होस्ट? होस्ट इज अ सेल ऑर लिव्हिंग सिस्टीम इन विच वेअर द रिकॉम्बिनंट DNA इज इन्सर्टेड अँड इट बिकम्स रिप्लिकेट. सो दॅट इज नोन एज द होस्ट. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, होस्ट म्हणून प्रोकॅरियोटिक किंवा युकॅरियोटिकचा ऑर्गॅनिझमचा उपयोग केला जातो. परत इथं कन्फ्युजन नको. व्हेक्टर्स म्हटलं तर व्हेक्टर्स कुणाला म्हटलं आम्ही? प्लाझ्मिड, बॅक्टेरियोफाज, कॉस्मिड्स, ट्रान्सपोजन्स किंवा आर्टिफिशियल DNA ऑफ प्लांट किंवा व्हायरसेस ऑफ ॲनिमल यांनाही आपण काय म्हणतो? व्हेक्टर्स म्हणतात. पण व्हेक्टर्समध्ये त्यांचा DNA प्रोकॅरियोटिक किंवा युकॅरियोटिकचा. पण ॲक्च्युअल होस्ट ज्यावेळेस म्हणतो आपण तर होस्टमध्ये जनरली आपण प्रोकॅरियोटिक किंवा युकॅरियोटिक दोन्ही ऑर्गॅनिझमचा उपयोग करतात. पण प्रिफर्ड कुणाला करतो आम्ही? प्रोकॅरियोटिकला. कारण प्रोकॅरियोटिक मधला प्लाझ्मिड आपण व्हेक्टर म्हणून घेतला, पण प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक मधला जर डिफरन्स घेतला आपण तर इन डिफरन्समध्ये रिप्रोडक्शन जर पाहिलं आपण किंवा सेल डिव्हिजन पाहिलं तर रॅपिडली मल्टिप्लाय कोणत्या सेलचं होतं? करेक्ट. जे प्रोकॅरियोटिक असतात किंवा जे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात त्याचं रॅपिडली काय होतं? मल्टिप्लिकेशन. पाहिलं आपण ई कोलाय सेल असेल तर ई कोलाय सेलचं सेल डिव्हिजन पाहिलं आपण हाऊ मेनी मिनिट्स? 20 मिनिट्समध्ये ते सेल काय होतात? सेल्सचं डिव्हिजन होतं. म्हणजे सेल डिव्हिजन विदिन 20 मिनिट्स ई कोलाय सेल्स हे मल्टिप्लिकेशन्स करतात. म्हणजे एक रिकॉम्बिनंट DNA ई कोलाय सेलमध्ये टाकला तर ई कोलाय सेलचं सेल डिव्हिजन होतं 2 मध्ये 2 च्या 4 4 च्या 8. तर त्या ठिकाणी RDNA सुद्धा काय होतं? मल्टिप्लाय. म्हणजेच होस्ट म्हणून आपण अशा सेलचा उपयोग करतो की ज्यांच्यामध्ये रिकॉम्बिनंट DNAचं काय होतं? मल्टिप्लिकेशन. म्हणून या ठिकाणी जनरली होस्ट म्हणून आपण कोणत्या ऑर्गॅनिझमचं सिलेक्शन करतो? ई कोलाय सेल असेल किंवा ईस्ट आपण ज्याला सॅक्रोमायसिस सर्वेसिया म्हणतो आपण, या ऑर्गॅनिझमचं जनरली आपण होस्ट म्हणून सिलेक्शन्स करतात. तर या ठिकाणी कोणकोणते पार्ट लक्षात ठेवायचे इन ब्रीफ आजच्या लेक्चरमधला फर्स्ट पॉईंट पहा. काय आपण स्टडी केला आहे? प्रिन्सिपल्स ऑफ बायोटेक्नॉलॉजी. या आर्टिकलला लागणारे जेवढे काही कन्सेप्ट्स आहेत त्यावर आपण चर्चा केलेली आहे. त्यात फर्स्ट टर्म आहे मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीमध्ये एक टेक्निक आहे ज्याला काय म्हटलं आम्ही? जेनेटिक इंजिनिअरिंग. So what is the genetic engineering? Genetic engineering is the science in which synthesis of artificial gene and they can introduce into the new genome for the improvement of living organism known as the genetic engineering. मग जेनेटिक इंजिनिअरिंगचा मेन फादर ऑफ जेनेटिक इंजिनिअरिंग म्हटलं तर कोण आहेत? पॉल बर्ग. नाव दिस जेनेटिक इंजिनिअरिंग, पॉल बर्ग जर जेनेटिक इंजिनिअरिंग करत असतील तर त्या जेनेटिक इंजिनिअरिंगचं एक पार्ट्स आहे ज्याला काय म्हटलं आपण? रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. What is recombinant DNA technology? Recombinant DNA technology is a technique in which joining of DNA fragments and introduced in those cells where they are replicate. So that is called as the
रिकॉम्बिनंट डीएनए. मग रिकॉम्बिनंट डीएनएला आपण काय म्हणतात? मॅनिप्युलेशन ऑफ जीन. मॅनिप्युलेशन जीनला काय म्हणतो आपण? मॉडिफाईड जीन. मग मॉडिफाईड जीनमध्ये एक जीन असतो फॉरेन जीन, दुसरा असतो व्हेक्टर. म्हणून त्या ठिकाणी युटिलायझेशन कुणाचं करतात? डिझायर्ड अँड व्हेक्टर. मग व्हेक्टर म्हणून सिलेक्शन कुणाचं करतो आपण? कॅरियर. कॅरियर कुणाला म्हणतो आपण? व्हेइकल. मग व्हेइकल, व्हेक्टर किंवा कॅरियर हे कोण आहेत? डीएनएच आहे. पण जनरली डीएनए कोणते असतात? ते प्लाझमिड, कॉस्मिड हे जे पार्ट्स आहेत आपण त्यांना व्हेक्टर म्हणून सिलेक्ट करतात. आणि तो व्हेक्टरमध्ये जे इनकॉर्पोरेट करतात तो डिझायर्ड डीएनए, ज्याचा आपण प्रोडक्ट तयार करणार आहे त्याला काय म्हणतो आपण? डिझायर्ड डीएनए. आणि दोघांना जॉईन केलं तर आरडीएनए. मग हा आरडीएनए आपण ज्यावेळेस डीएनए कट करतात, जॉईन करतात त्यावेळेस काय लागतात? डिफरंट टाईपचे एन्झाईम्स. मग कट करणारे एन्झाईम्स कोणते आहेत? न्यूक्लियस. न्यूक्लियसमध्ये कोणते आहेत? एक्झोन्यूक्लियस, एंडोन्यूक्लियस. त्यातला उपयोग कुणाचा केला जातो? एंडोन्यूक्लियस. त्यात एंडोन्यूक्लियसमध्ये कुणाचा केला जातो? त्यांच्यामध्ये एंडोन्यूक्लियसमधला रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस जो कट कुणाला करतो? पॅलिंड्रोम सिक्वेन्सला. पॅलिंड्रोम सिक्वेन्स फॉरवर्ड आणि बॅकवर्ड जर रीड केला तर कसा असतो? सेम. आपण एक्झाम्पल पाहिलं आहे. आणि त्या सिक्वेन्सला कट केला तर जो सिक्वेन्स असतो त्या एंडला काय म्हणतो आपण? स्टिकी एंड, कोहेसिव्ह एंड. हे सर्व एमसीक्यू आहेत. हा एक पार्ट लक्षात ठेवा. त्यानंतर हे दोन जॉईनिंग करतात आणि एक आरडीएनए तयार करतात. त्यावेळेस त्या ठिकाणी त्याला ट्रान्सफर करतात मल्टिप्लिकेशनसाठी. त्यावेळेस एका ऑर्गॅनिझमची गरज असते. त्याला आपण काय म्हणतात? होस्ट. तर होस्ट इज द ऑर्गॅनिझम व्हेअर द रिकॉम्बिनंट डीएनए बिकम्स मल्टिप्लाय. सो दॅट इज कॉल्ड लाईक द होस्ट. तर या ठिकाणी लागणारे जी कॉम्पोनंट्स आहेत त्या कॉम्पोनंट्स फर्स्ट पॅराग्राफमध्ये प्रिन्सिपल्स ऑफ बायोटेक्नॉलॉजीमध्ये दिलेले आहेत. त्याच्यावर आज आपण चर्चा केली आहे. याच्यामध्ये फर्स्ट रिकॉम्बिनंट डीएनए जो कोहेन अँड बोयरनी फर्स्ट तयार केला आहे साल्मोनेला टायफोरियमच्या नावाच्या बॅक्टेरियममध्ये आणि इंट्रोड्यूस केला ई कोलाई सेल. तर त्याचा फर्स्ट फॉर्मेशन ऑफ रिकॉम्बिनंट डीएनए आपण स्टार्ट करतोय नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये. पण हा जो पार्ट्स आपण पाहिलेला आहे तोच पाहतोय इन ब्रीफ डायग्रॅमॅटिकली. पहा, आता जो आपण डिस्कस केला पार्ट्स ज्यातील प्रिन्सिपल्स ऑफ बायोटेक्नॉलॉजी हे जे फर्स्ट आर्टिकल आहे त्यामधील फर्स्ट वर्ड दिला द पार्ट ऑफ बायोटेक्नॉलॉजी. त्यातील आपण दोन टेक्नॉलॉजी पाहिले, एक ओल्ड बायोटेक्नॉलॉजी आणि दुसरा मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी. तर या टॉपिकमध्ये आपण काय पाहतोय? मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी, ज्यामधील फर्स्ट आर्टिकल आहे जेनेटिक इंजिनिअरिंग. काय म्हणतो आपण जेनेटिक इंजिनिअरिंग? It is the science which deals with the synthesis of artificial gene and its insertion into the new genome or existing cells for the improvement of living being is called as genetic engineering. कोण आहे father of genetic engineering? Paul Berg. He is the known as father of genetic engineering. Genetic engineering is a kind of biotechnology which deals with the manipulation of genetic material by man. Human being ना जे जेनेटिक मटेरियलचं मॉडिफिकेशन्स केलं यालाच त्यांनी काय नाव दिलं? जेनेटिक इंजिनिअरिंग. सो रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी ऑल्सो रेफर्स टू द जेनेटिक इंजिनिअरिंग. म्हणून त्या ठिकाणी फर्स्ट वर्ड आपण काय पाहिले तर रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी. सो फर्स्ट ऑफ ऑल व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी? इकडे वळण्याच्या आधी सुरुवातीला पहा, रिकॉम्बिनंट डीएनएच्या आधी जर आपण पाहिलं sexual reproduction is a part where the variation is created. पहा, रिप्रोडक्शन मध्ये आपण याला सर्व डिटेल्स मध्ये पाहिलेलं आहे. ड्युरिंग द असेक्च्युअल रिप्रोडक्शन मध्ये जेनेटिकल कॅरेक्टर किंवा व्हेरिएशन आहे का? नाही आहे. मग व्हेरिएशन कधी क्रिएट होतं? ड्युरिंग द सेक्च्युअल रिप्रोडक्शन. बट व्हेनेवर असेक्च्युअल रिप्रोडक्शन आहे ज्यांच्यामध्ये व्हेरिएशन नाहीये तर डायरेक्ट जेनेटिक मटेरियलला जर आपण व्हेरिएशन आणलं तर त्या ठिकाणी आर्टिफिशियल कोणती टेक्नॉलॉजी येईल? रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी. दोन शब्दातला अर्थ लक्षात ठेवा. सेक्च्युअल रिप्रोडक्शन मध्ये व्हेरिएशन होतं पण हे कसं आहे? नॅचरली. पण जर का आर्टिफिशियली आपण जेनेटिक लेवलला व्हेरिएशन आणलं तर त्याला काय म्हणायचं? रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी. सो फर्स्ट वन, ड्युरिंग द सेक्च्युअल रिप्रोडक्शन द व्हेरिएशन्स आर क्रिएटेड. सिमिलर बाय असेक्च्युअली द व्हेरिएशन इज नॉट क्रिएटेड. असेक्च्युअल रिप्रोडक्शन पाहिलं आपण लोअर ऑर्गॅनिझम मध्ये हायड्रा असेल ज्यांच्यामधलं बर्डिंग असेल, ज्यांच्यामध्ये आपण असेक्च्युअल रिप्रोडक्शन मध्ये व्हेरिएशन काय असतं? अबसेंट. सो सेक्च्युअल रिप्रोडक्शन हाच पार्ट कोण आहे? व्हेरिएशन जो इव्होल्युशनला इम्पॉर्टन्स आहे. या ठिकाणी आपल्याला टर्म लक्षात ठेवायचे. जेनेटिक इंजिनिअरिंग मध्ये जेव्हा आपण रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी करतात त्यावेळेस डिझायर्ड ऑर्गॅनिझम मधले जीन आयसोलेट करतात आणि एक असा डीएनए तयार करतात ज्या डीएनए ला काय म्हणतो आपण? रिकॉम्बिनंट डीएनए. काय केलं आपण? जेनेटिक डिझायर्ड ऑर्गॅनिझम, फॉर एक्झाम्पल दोन या ठिकाणी ऑर्गॅनिझम्स होते ज्यापैकी हा डिझायर्ड ऑर्गॅनिझम आहे तर त्या डिझायर्ड ऑर्गॅनिझम मध्ये असा जीन इनकॉर्पोरेट केला, जेनेटिक लेवलला मॉडिफिकेशन करून त्यांच्यामध्ये तो इंट्रोड्यूस केला ज्यांच्यामध्ये तो काय होतो? मल्टिप्लाय केला जातो. तर या टेक्नॉलॉजीला काय म्हणतो आपण? रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी. सो या ठिकाणी मेन टर्म्स काय काय इन्व्हॉल्व होतात?
पा इंजिनियर्स मीन्स काय, डिझाईन और टू कन्स्ट्रक्ट द मॅन्युप्युलेट अकॉर्डिंग टू द सेट ऑफ प्लांट, म्हणजेच टेक्नॉलॉजी आहे आर्टिफिशियली. या ठिकाणी एक लोअर ऑर्गॅनिझम पाहतोय, त्यातला एक डीएनए गेला, कट केला, आयसोलेट करून त्याला एखाद्या ऑर्गॅनिझम मध्ये इनकॉर्पोरेट करतोय आणि त्या ठिकाणी त्याचं मल्टिप्लिकेशन करतोय. तर हा ऑर्गॅनिझम कोण झाला, जिथं मल्टिप्लाय केला त्याला आपण काय म्हणतात, होस्ट. हे पुन्हा पुन्हा शब्द येणार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला शब्द लक्षात ठेवायचे आहेत. पहा, किंवा अनरिलेटेड ऑर्गॅनिझम्स आहेत, एखादा एखादा डिझायर्ड जीन आयसोलेट केला आणि तो इनकॉर्पोरेट केला, जीन ट्रान्सफर मेकॅनिझम म्हणतो आपण त्याला. पहा, बिटवीन द अनरिलेटेड ऑर्गॅनिझम, हेही याला आपण काय म्हणतात, रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी. तर या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं आहे, बाय आर्टिफिशियली हा जीन काय करतोय आपण, ट्रान्सफर करतायत. मग जेनेटिक रिकॉम्बिनेशन ऍक्च्युअल नॅचरल जर पाहिलं आपण तर मिओसिस मध्ये ज्यावेळेस गॅमेट फॉर्मेशन होतं त्यावेळेस क्रॉसिंग ओव्हर मध्ये काय होतं, रिकॉम्बिनेशन, ते काय आहे, नॅचरल. पण इथं आर्टिफिशियली आपण जीन काय करतो, मॉडिफाईड्स करतायत, त्याला आपण जेनेटिक इंजिनिअरिंग किंवा रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी असं म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी येणारे शब्द होस्ट असेल, व्हेक्टर असेल, प्लाझमिड असेल, तर या शब्दांचे मिनिंग लक्षात ठेवा, पुन्हा पुन्हा हे शब्द येणारच आहेत. पा या ठिकाणी रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी हे जी मेन प्रोपोज केली आहे ते फर्स्ट प्रोपोज करणारे, किंवा द रिकॉम्बिनंट डीएनए टेक्निक वॉज फर्स्ट प्रोपोज बाय पीटर लोबेन. ही वॉज द ग्रॅज्युएट स्टुडंट्स. हे ग्रॅज्युएट स्टुडंट्स होते जे स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी मध्ये वर्क करत होते. केसर्स आपण ज्याला होतात. पा स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये जे ग्रॅज्युएट स्टुडंट होते बायोकेमिस्ट्रीचे, त्यांनी ही टर्म प्रोपोज केली आहे. द प्रेझेंट डे आरडीएनए टेक्नॉलॉजी ऍक्च्युअल फ्लोरिस्ड बाय द स्टीफन कोहेल अँड हर्बर्ट बोयर यांनी 1972 मध्ये. इथं मेन आर्टिकल आपलं स्टार्ट होईल की याच्यावर क्वेश्चन्स विचारला शकतो. जो फर्स्ट आर्टिफिशियल जो रिकॉम्बिनंट डीएनए तयार केला आहे तो फर्स्ट रिकॉम्बिनंट डीएनए कुणी फॉर्मेशन केला आहे, स्टेनली कोहेन आणि हर्बर्ट बोयर. द फॉर्मेशन ऑफ फर्स्ट रिकॉम्बिनंट डीएनए ही टेक्नॉलॉजी आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये स्टार्ट करतोय. ओके, आपण इथंच थांबतोय. थँक्यू.